आधी म्हणजे मला लय भीती वाटायची, घर बाहेर निघायची सुद्धा भीती वाटायची, इतका अंधार असतो. आमच्या तर लाईट नाही वगैरे नाही, मुलांना बाहेर जायची भीती, आम्हाला पाण्याला जायची भीती, आम्हाला जंगलात बाथरूम वगैरे जायची, रात्रीचं जायला बाहेर निघायला भीती वाटते. जनावर आहेत, कुठं सुटलं तरी लाईट गेली, वारा आला, पाऊस मोठा आला, खूप पाऊस होतो इथे, खूप पाऊस. plenty amount of rain here, बहुत ज़्यादा बारिश है. How we can utilize it? And उसी वक्त संजय किर्लोस्कर सर से मिलना हुआ था and we got a click कि we can use the hydel power. We can use the mini hydel power and we thought to just replicate the Swades once again. खेडगाईमध्ये जमलोय आणि आज या गावाच्या शेवटच्या घरापर्यंत आपण पावर पोहोचवतोय. Mission Urja is a socio-technical integration of generating electricity from a waterfall. So the main credit of the execution goes to the villagers. Especially I would like to mention Babu because I've seen him work like really hard. On behalf of the Persistent Foundation, I would like to congratulate Tanveer and his team of Tree Foundation and the entire team of Mission Urja for executing this project so well. He was telling us about all the challenges that he faced, and even then they were very persistent in doing their work, and it has been done well. It is a successful project. I would like to wish them all the best for many more, and God bless Tanveer and his team of Tree Foundation. Thank you. मिशन हा जो शब्द आहे त्या प्रोजेक्टमधला, तर एखाद्या गोष्टीचा वेळ लागायला लागतो, तो मिशन याचा अर्थ ते आहे की झपाटले पण लागतं तुम्हाला एखादा प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठीचं, आणि अशा प्रकारचा अवघड परिस्थितीतला, तर ते झपाटले पण आहे की जे या प्रोजेक्टमध्ये दिसतं. आणि गावामध्ये आता आपण मिशन ऊर्जाद्वारे पाण्याचं पोटेन्शियल एनर्जीचा आपण इलेक्ट्रिसिटीमध्ये वापर करून घेतला आणि इलेक्ट्रिसिटी डेव्हलप केली गावासाठी. तर या तरुणांनी माझा असा संदेश आहे, या तरुणांनी आपल्या गावामध्ये आजूबाजूला बघावेत काय संसाधनं आहेत, काय कुठल्या संसाधनांचा आपण कसा उपयोग करू शकतो. इट वॉज व्हेरी गुड टू असोसिएट विथ ट्री अँड when Tanveer came to me with this idea, I was very excited because this is something very innovative. It would be kind of a pioneer project. And the way Tanveer is connected to the ground people, the way your team has been working for these projects, and not only this, many other projects, it's really wonderful. I find Mission Urja to be very relevant. It is a clean energy project led by young engineers and participated by local community members. This project has many elements, but closest to my heart would be the fact that they took ownership of their energy demand and prepare a solution by staying conscious towards the environment. नेटक्रॅकर एक US कंपनी आहे आणि नेटक्रॅकरने बऱ्याच CSRs मध्ये असं डोनेशन्स वगैरे दिलेले आहेत, पण फक्त पैसे देणे वेगळं आणि जाऊन बघणे, काम करणे, मदत करणे हे वेगळं. तर नेटक्रॅकरनी नेहमीच असे प्रोजेक्ट्स निवडले आहेत ज्याच्यानी शेवटपर्यंत ती मदत पोहोचली पाहिजे आणि त्याचा ऍक्च्युअल यूज झाला पाहिजे. पॉवर हाऊस जो बांधायचा किंवा मशीन जे घेऊन जायचे हे अतिशय काम होतं. त्यासाठी माझ्याबरोबर आहेत काही सहकारी, ते अजून तिकडे ते लाईन जी ओढली त्याचे ते पोल काढतायत, 5-6 जण आहेत. मग आम्ही दादाने सांगितलं की मशीन घेऊन जायचे, कसं नेणार तुम्ही? म्हणलं गाडीपर्यंत आपण न्यायचं काम करू. मग आम्ही लाकडावर मशीन बांधली आणि 8-8 जण असे खांद्यावर घेऊन साईड पर्यंत पोहोच केली. अहो तो एक नंबर झाला, आम्हाला असा आवडला तू. तर भीती नाही वाटणार, बाहेर जायला कोणी गेलं तरी भीती नाही वाटणार, चांगलं वाटणार ना आम्हाला. लाईट आल्यामुळे भरपूर फायदा होणार आहे. अभ्यास पण करू शकतो, माझा वेळ वाया जाणार नाही.
थँक्यू.